हे बघा नॉर्मल जी पोट साफ काही जागा असते मला पिताना ती इझिली पास होतात. आपल्या केसमध्ये काय झालं तिथे आतनं असं पेव असलेला त्याची गुंतावून झाली स्टूल ते अडकून राहतो असं जास्त वेळ बसा वाटतं जोर द्यावा लागतो. त्याला आपण इंटरनल प्रोलॅप्स म्हणतो. हा जो इंटरनल प्रोलॅप्स आहे त्याला एक सर्जरी असते त्याला आम्ही स्टार सर्जरी म्हणतो. त्याने हा अडथळा जो निर्माण झाला हा निघून जाईल. अशा प्रकारे जे ऑब्स्ट्रक्शन आहे ते निघून जाईल. यावरचं रेक्टम जो आहे ते पुन्हा खाली बऱ्याच वर्षापासून तुम्हाला त्रास आहे. सुरुवातीला आम्ही नॉर्मल मेडिसिन देतो. मेडिसिन्स खूप घेतली पण बरं झालेलं नाही. म्हणून मला वाटतं हा ऑप्शन चांगला नाही आणि जो तुमचा अडथळा आहे तो निघून जाईल आणि सर्वसाधारणपणे 50 ते 60% बद्धकोष्ठतामध्ये फायदा होईल. गुंतावा लागणार नाही आणि जसं जसं वय वाढेल भविष्याला त्रास जास्त वाढणार नाही. दुसरा जो प्रॉब्लेम आहे आपला जे वजन कमी होणार त्याचं आणि कॉन्स्टिपेशनचं काही रिलेशन नसतं. तर ॲज पर इंटरनॅशनल प्रोटोकॉल जेव्हा तुम्ही ॲडमिट व्हाल तेव्हा आम्ही दुसरीदा कोलोनोस्कोपी पण करून देतो. ती कॅमेराने पूर्ण आतून एक्झामिन करून देतो. ठीक आहे सर. मी हा चेकअप आधी केला होता. मी पाहिलं ते 23 मध्ये केला होता. तर बायोप्सी पण घेतली होती आपली. पण जर आपल्याला ही सर्जरी करायची असेल ना तर हे करणं गरजेचं आहे. सर पूर्णपणे रिलीफ नाही भेटत. हा कॉन्स्टिपेशनचा जो प्रॉब्लेम असतो तर असं पूर्ण रिलीफ सारखं नसतं कारण की बरेच फॅक्टर्स असतात. तुमची एक्सरसाइज म्हणा डाएट म्हणा या गोष्टीवर पण पोटाचं ओव्हरऑल जे डायजेशन असते डिपेंड असतं. तर फक्त सर्जरीने पूर्ण बरं होईल असं नाही. त्याचा ॲडव्हान्टेज असा की ते जो अडथळ्यातून जाईल तो तुमचा मेन ॲडव्हान्टेज आहे आणि तुम्हाला ते खूप स्ट्रेन करावं लागेल. डॉक्टर ऑनलाईन आपले सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट ते आपले डेट देतील प्लॅनिंग करा. डेट करतो सर. तरी कितीपर्यंत ते पण चांगलं आहे.